बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जय शिवराय. माझं नाव भूषण रामदास पोकळे, गाव पडेल. मी आज विद्यमान ग्रामपंचायत पडेलचा विद्यमान सरपंच म्हणून काम करतो आहे. माननीय खासदार नारायणजीराव राणे साहेब व विद्यमान पालकमंत्री, या सिंधुदुर्गाचे लाडके पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कामावर प्रेरित होऊन आज गेले कित्येक वर्ष ह्या पडेल पंचक्रोशीमध्ये मी कंटिन्युअस काम करत आहे. पडेल गावाच्या विकासासाठी कायम अहोरात्र काम करण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही आज ते काम करत आहोत. त्याचप्रमाणे गेले कित्येक वर्ष राणेसाहेबांबरोबर प्रामाणिकपणे त्यांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो. जे काम साहेबांनी आजपर्यंत माझ्याकडे दिलं ते काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या गावाचा आणि ह्या पंचक्रोशीच्या विकासासंदर्भात असेल किंवा त्या गोष्टीत काम करायचं असेल तिथे आम्ही जातीनिशी अगदी जेवढं झटून आपल्याला काम करता येईल ह्याचा आम्ही नक्की प्रयत्न केलेला आहे. सांगायचं असेल तर जेव्हा 2005मध्ये पहिलं जेव्हा इलेक्शनला आम्ही जेव्हा तयारी सुरुवात केली त्यापासून आज गेले 2025पर्यंत गेली 20 वर्ष लोकांच्या सेवेसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. ह्या माध्यमातून आम्ही पडेल ग्रामपंचायतीचं सुद्धा एक वेगळं रूप पंचक्रोशीला किंवा दशक्रोशीला दाखवण्याचा प्रयत्न केला. ज्या अनुषंगाने पडेल गावामधली जी आज विकास कामांची गंगा जी वाहत आहे किंवा विकास कामं जी आम्ही आणलेली आहेत ती माननीय श्री पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक पडेल गावचा चेहरा मोहरा बदलण्याचं आम्ही काम केलेलं आहे. पडेल गाव, पूर्वीचं पडेल गाव आणि आत्ताचं पडेल गाव यामध्ये भरपूर फरक हा लोकांच्या माध्यमातून लोकांच्या गरजेप्रमाणे आम्ही बदलण्याचा प्रयत्न केला. ज्याप्रमाणे तुम्हाला मी एक छोटीशी उदाहरण आम्ही देऊ शकू की गावामधले जे रस्ते असतात, रस्त्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार. म्हणजे आज आमच्याकडे मुख्यमंत्री सडकपासून अगदी 25-15 असेल, नंतर समाज कल्याणमधनं असतील 25-15, नंतर त्याचप्रमाणे डोंगरी विभागात नसेल, आमदार फंड असेल, खासदार फंड, असे जवळजवळ 22 रस्ते गेल्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही या पडेल गावामध्ये पूर्ण करत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे काही अजूनसुद्धा काही रस्त्यांचे जर असेल तर ते सुद्धा रस्ते आम्ही येत्या 2 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करत आहोत. जर एक ठरवलं असेल की रस्ता हा विकास असेल तर माझ्या दृष्टिकोनात रस्ता हा विकास नाही, रस्ता हा दळणवळणाचं साधन आहे. आणि जर आपल्याला रस्त्यावरनंच नुसतं विकासापर्यंत जायचं असेल तर आम्ही 100% म्हणतो की आमच्या गावांमध्ये येत्या 1 ते 2 वर्षामध्ये रस्त्यावरून कोणताही विषय राहणार नाही, कारण आम्ही वाडीमध्ये रस्ता करण्याचं आमचं ध्येय आहे. याचप्रमाणे गावाच्या अनेक विकासामध्ये आम्ही भाग घेतला. त्याच सर्वांगीण विकास, गाव म्हणजे एकच नुसतं रस्ता हा विकास नाही किंवा गटार ही विकास नाही आहे, तर सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही आमच्या गावामध्ये TB मुक्त अभियान राबवले, त्याचप्रमाणे कॅन्सर मुक्त अभियान राबवले गेले. वेगवेगळे आरोग्य तपासण्या करून गावामध्ये आपण गावाच्या आरोग्य विभागाकडनं जास्तीत जास्त कसं काम करता येईल यासाठी सुद्धा आरोग्याचे कॅम्प, म्हणजे जर तिथे जास्तीत जास्त लोकांचं अगदी कॅन्सरचे कॅम्प लावले, TBचे कॅम्प लावले, त्याचप्रमाणे आपण हस्ती म्हणजे मणक्याचे रोग यावर सुद्धा असलेल्या डॉक्टरांचे कॅम्प लावले. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून व प्राथमिक आरोग्य केंद्र पडेल यांच्या माध्यमातून आपण पडेल गावामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना जास्तीत जास्त दर्जा कसा चांगला करता येईल, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न केलेले आहेत. याच्याच अनुषंगाने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र स्तरावर पडेल प्राथमिक केंद्र आरोग्य केंद्राला 1 नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे. याच सर्व गोष्टींचा आम्ही आधार घेत गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये आज नवीन होऊ घातलेली नवीन जी गार्डन आहे, नवीन जिम, ओपन जिम तर गावामध्ये आहेच, पण आम्ही आता क्लोज जिमच्या सुद्धा कार्यक्रम आमचं योजना चालू आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या पर्यटनावर आमचा सर्वांचा जास्तीत जास्त भर असेल आणि येणाऱ्या पर्यटनावर जास्तीत जास्त कसं काम करता येईल ह्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत पडेल आपल्या माध्यमातून काम करत आहे. त्याचबरोबर आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की पडेल गावामध्ये
जेव्हा नवजात मुलींचं स्वागत म्हणून आपण दरवर्षी कन्यारत्न पुरस्कार हा आपण जाहीर करत असतो आणि प्रत्येक जन्मलेल्या मुलीच्या खात्यामध्ये आपण 5,000चा निधी आपण प्रत्येकाच्या खात्यात तो वर्ग करत असतो. याच पद्धतीने गावामध्ये वेगवेगळ्या योजना अजून कशा लोकांपर्यंत पोचता येतील. लाडकी बहीण योजना आपण स्वतः या गावामध्ये लाडकी बहीण योजना आपण माणसं ठेवून ती पोच करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या अजून योजना होत्या ज्या लोकांना अगदी आधार कार्ड काढण्यापासून बारीक योजनांपर्यंत कसं लोकांपर्यंत पोचता येईल, लोकांचं जनजीवन कसं सुलभ करता येईल, याप्रमाणे पडेल ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही काम करत आलेलो आहोत. ह्या व्यतिरिक्त सर्व गोष्टींवर जर आज कोणी आम्हाला मदत करत असेल तर आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमाखाली आम्ही प्रचंड आम्हाला कामांच्यासाठी पाठपुरावा की बाबा ही कामं कशी करायची, कोणत्या योजनेत बसवायची, यासाठी पालकमंत्री साहेब कायम आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि ह्या मार्गदर्शनामुळे आज आमच्या पडेल गावामध्ये असलेल्या कामांचा जो विकासाचा स्तर किंवा असलेल्या कामांचा स्तर हा खूप बदलत गेलेला आहे. कामांमध्ये सुद्धा देताना कशी क्वालिटी आपल्याला मेंटेन करता येईल, कसं आपल्याला काम चांगलं उच्च दर्जाचं करता येईल, यासाठी सुद्धा मी असेन, माझे उपसरपंच असतील, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य असतील आणि ग्रामस्थ यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. जर कामं नुसतं एकट्या सरपंचाने होऊन चालत नसतात, त्याला गावाची पूर्ण साथ लागते आणि आज माझ्या गावाची साथ माझ्याबरोबर पूर्णपणे आहे. आम्ही प्रत्येकाला विचारतो की तुमचं काय काम आहे सांगा. एखादा जरी आमचं विरोधक म्हणून कोणतरी असले, कारण सत्ता जिथे असते तिथे विरोधक हे असतात, पण विरोधकाला आम्ही विरोधक म्हणत नाही, आमचे मित्र समजतो आणि अशा विरोधकांचे आम्ही मित्र आहोत. त्यामुळे आमची जी कामं असतात ती विरोधक कधीच आम्हाला त्रास देत नाही आणि त्यांच्या माध्यमातून जेवढी आम्हाला कामं करता येतात, विरोधकांची असली तर तुमची कामं काय ती आम्हाला सांगा, या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत सुद्धा पोचत गेलो आणि त्याचं फळ असं किंवा त्याचं एक मैत्रीपूर्ण संबंध झाल्यामुळे आमची जी पडेल जिल्हा परिषद आहे, पडेल पंचायत समिती आहे, ही आमची बिनविरोध दिली गेली. त्याचं कारण काय होतं तर समोरच्यांना समजलं की बाबा ही माणसं काम करणार आहेत आणि काम करणाऱ्या माणसांच्या पाठी उभं राहावं, यासाठी बिनविरोध आमची पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या माध्यमातून आमची झालेली आहे. मग ह्या सर्व गोष्टी आपण करत असताना नागरिकांपर्यंत कसं पोचायचं, लोकांपर्यंत कसं जायचं, हा एक आमचा एक ध्येय धोरणं ठरलेली आहेत आणि जास्तीत जास्त सर्वांगीण विकास ह्या गोष्टीवरच आमचा पूर्णपणे विश्वास आहे. आणि ह्या सर्वाला जर कोणाचा आम्हाला साथ असेल तर माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. त्याचप्रमाणे मी अजून एक उल्लेख करायला इच्छुक आहे. त्यामध्ये माझे मित्र महेशजी नारकर, म्हणजे त्यांना बंड्या नारकर म्हणतात, त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे, मार्गदर्शन आहे. कारण ते प्रत्येक गोष्टीला आमच्या पाठीशी उभे असतात. जेव्हा कधी आम्ही हाक मारतो, रात्री 12 वाजता सुद्धा जर हाक मारली तरी नारकर साहेब कायम तत्पर असतात, तेवढीच मदत करायला तत्पर असतात. अगदी कोणताही विषय जो धरून राहायचा असेल, एखाद्या अधिकाऱ्यांपर्यंत विषय न्यायचा असेल, इव्हन आपल्याला छोटासा विषय सांगतो की इथे जी आंबा बागायतदारांचा आता सध्या जो विषय चालू आहे त्यामध्ये नुकसान भरपाईसाठी सुद्धा चालू आहे किंवा गेले 3 वर्ष आम्हाला कृषी बँकेकडनं जे बँक्स याच्यातनं आम्हाला जे नुकसान भरपाई मिळते किंवा इन्शुरन्स मिळतात ते सुद्धा आंबा बागायतदारांना, शेतकऱ्यांना मिळत नाही. त्याची काही कारणं आहेत. वेदर मशीनचं कारण असेल किंवा वेदर मशीनची शिफ्टिंग करायची असेल, यासाठी सुद्धा ग्रामपंचायत पडेलच्या माध्यमातून आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि ही जी शिफ्टिंग आहे ती आपण लवकरात लवकर करणार आहोत. ह्या सर्व गोष्टींसाठी नारकर साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, आमचे लाडके खासदार साहेब असतील, या सर्वांच्या प्रयत्न चालू आहेत आणि ह्या सर्वाचं प्रयत्नातनं आपल्याला 100% मी आज तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर ह्या सर्वांवर तोडगा निघणार आहे. ह्या प्रत्येक गोष्टीचा आज एक वेगळ्या प्रकारे इम्पॅक्ट आपल्या गावावर पडत असतो आणि आपल्या गावाचा जेव्हा आपण स्तर वाढवतो तेव्हा ॲटोमॅटिक किंवा एक त्याचा परिणाम पंचक्रोशीवर, दशक्रोशीवर होतो. आणि आज मी तुम्हाला एक अभिमानाने सांगतो, पडेल गावाचा इम्पॅक्ट हा पंचक्रोशीवर नसून दशक्रोशीवर आहे आणि आजूबाजूच्या सर्व गावांना असं वाटतं की आज पडेल गावाप्रमाणे आमचं सुद्धा गाव सुधारावं, विकसित व्हावं, वेगवेगळ्या योजना गावामध्ये याव्या आणि वेगवेगळ्या योजनांमध्ये एक स्पर्धा लागते. म्हणजे आज मी काम करतोय सरपंच म्हणून, ते येत्या काही वर्षात त्यांना सुद्धा वाटायला लागलं की आम्ही सुद्धा आपलं गाव पुढे नेऊया, आपल्या गावामध्ये स्पर्धा निर्माण करूया आणि आपण सुद्धा सरपंचांप्रमाणे काम करूया. ही स्पर्धा गरजेची आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावांमध्ये हे सरपंचांनी अशी स्पर्धा होणे गरजेचे आहे. त्यातून त्या गावाचा स्तर आणि विकासाचा स्तर नक्कीच बदलेल आणि मला नक्की वाटते की येणाऱ्या भविष्य काळामध्ये हा जो पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड विभाग आहे
किंवा तालुका देवगड तालुका आहे हा एक पर्यटनासाठी खूप उच्च स्तरावर जाईल. आणि जे होऊ घातलेले नवीन प्रोजेक्ट्स आहेत, साहेबांनी आता नवीन M2M फेरी ही सुरुवात केलेली आहे. M2M फेरीचा खूप मोठा फायदा आमच्या पंचक्रोशीला होणार आहे. पडेल कॅन्टीन ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे तालुक्यातली आणि ह्या बाजारपेठेला सुद्धा त्याचा खूप फायदा होणार आहे. पर्यटक येणार आहेत, व्यापारी येणार आहेत, त्या निमित्ताने दळणवळणाची प्रकार वाढणार आहेत, कारण त्याच्यातनं गाड्या, ट्रक असं सुद्धा वाहतूक होणार आहे. ह्याचा फायदा प्रचंड ह्या पंचक्रोशीच्या जवळजवळ 100 गावांना याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने तालुक्याला होईल आणि त्या अनुषंगाने पूर्ण जिल्ह्याला फायदा होईल. मी सर्वप्रथम माननीय श्री नितेश राणे साहेब यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी हे खूप सुंदर असं काम आपल्या जिल्ह्यात आणलं आणि त्याचा मान आमच्या देवगड तालुक्याला मिळाला आणि त्यात करून सुद्धा विजयदुर्गला मिळाला. म्हणजे एक आमच्या असं एक खेडेगाव होतं की ज्याच्याकडे कोण बघत नव्हतं. अशा या खेडेगावांकडे पालकमंत्री साहेबांनी लक्ष देऊन पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं कसा विकास करता येईल हे जगासमोर आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे साहेबांचे मी मनपूर्वक आभारच मानतो. वेगवेगळ्या योजनेतनं साहेबांनी जी कामगिरी पूर्ण जिल्हाभर तालुकाभर आपल्या मतदारसंघात करत आहेत ह्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. पडेलगाव आणि असेल किंवा आमचं एक बापर्डा गाव आहे, आज किंजवडे गाव आहे, हे आम्ही स्पर्धेतली गावं आहोत आणि ह्या स्पर्धेतल्या गावांवर साहेबांचं एकदम बारीक लक्ष आहे. कोण कसं काम करतोय, काय करतंय. आणि आज आम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आम्ही आज काम करत असताना तालुक्याला आम्ही स्मार्ट ग्रामचा पुरस्कार घेतलाच आहे, पण त्याचबरोबर आम्ही खेडेकर पुरस्कारने सुद्धा जिल्ह्याचा सुद्धा पुरस्कार आम्हाला मिळाला. पडेल ग्रामपंचायतीला आम्ही अभिमानाने सांगतो की आज आम्हाला पुरस्कार आम्ही विजेते आहोत आणि हेच पुरस्कार घेण्यासाठी आज आजूबाजूचे सुद्धा ग्रामपंचायत प्रयत्न करत आहे. आत्ता त्याचबरोबर आपल्याला एक थोडंसं सांगू इच्छितो की गेले कित्येक वर्ष म्हणजे लहानपणापासून आम्ही बघत आलो की आमचा रस्ता हा टप्प्याटप्प्याने व्हायचा. जेव्हा पडेलमध्ये रस्ता व्हायचा तेव्हा बापर्डा टिठ्यावरचा रस्ता खराब असायचा. फणसगावचा रस्ता चांगला असला तर फणसगावच्या पुढचा रस्ता खराब असायचा. जे पाहुणे यायचे, पर्यटक यायचे, ते म्हणायचे कधी रस्ता चांगला होणार, कधी कासार्डा ते विजयदुर्ग हा रस्ता होणार. पण तो योग आला आणि तो योग माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून योग आला आणि आज कासार्डा ते विजयदुर्ग हा मोठा हायवे जो पर्यटनाला आणि व्यापाराला मोठी चालना देईल की जेणेकरून आम्ही किती कमी मिनिटात आम्ही कासाड्यापर्यंत जो हायवे आहे त्याला आम्ही जाऊ शकू. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं ड्रीम प्रोजेक्ट जो आहे त्या ड्रीम प्रोजेक्ट रेवस टू रेड्डी आणि त्याचप्रमाणे ग्रीनफील्ड हे सुद्धा 2 रस्ते प्रस्तावित आहेत. यामुळे आमचं जे कनेक्शन आहे मुंबईपर्यंतचं ते एकदम कमी तासाचं अंतर राहणार आहे. त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा खूप आभार मानतो. याचप्रमाणे आज जो रस्ता नवीन जो होऊ घातलेला आहे कासार्डा ते विजयदुर्ग यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की त्याच्यामुळे विकासाची दारं खूप उघडणार आहेत मोठी. कारण ह्या रस्त्यामुळे रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे आज वाहनांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होणार आहे. आज सिंधुदुर्गातला जो आंबा आहे किंवा देवगडचा जो आंबा जो पूर्ण जगात प्रसिद्ध आहे तो आंबा वाशी मार्केटला जायला कमी तास लागणार आणि त्याचा फायदा असा होणार आहे की आंब्याची क्वालिटी आणि त्याची टिकण्याचं प्रमाण हे खूप छान राहणार. कारण पूर्वीचा जो आंब्याला जास्ती तास लागत होते, जो 8-8, 10-10 तास लागत होते, तेच आम्ही आता 5 ते 6 तासात जर आम्ही वाशीपर्यंत पोहोचू शकलो तर त्याचा परिणाम आमच्या उत्पादनावर आणि व्यापाऱ्यांवर होणार आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा त्याच्यातनं आर्थिक फायदा होणार आहे. ह्या सर्व गोष्टींचा जर विचार करत असलो तर एक माणसाच्या विकासाच्या बुद्धिमत्तेवर पूर्ण तालुक्याचं असेल, मतदारसंघाचं असेल आणि त्या जिल्ह्याचं असेल स्वरूप बदलू शकतं. जर एक छोटीशी आठवण आपल्याला करून देतो, काही वर्षांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री नारायणजीराव राणेसाहेब झाले आणि त्यांनी सिंधुदुर्गाचं पूर्ण कायापालट केली. कोकणचे भाग्यविधाते आम्ही त्यांना म्हणतो. त्याचप्रमाणे आमचे आत्ताचे जे पालकमंत्री साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही पूर्ण सिंधुदुर्गाचे भाग्यविधाता म्हणतो. कारण आज त्यांनी आपल्या साहेबांप्रमाणेच काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या मतदारसंघावर जो कॉन्सन्ट्रेशन करून काम करायचा प्रयत्न केला आहे तो खूप उल्लेखनीय आहे. साहेबांचं काम तर महाराष्ट्रात खूप सुंदर आहे. साहेबांबद्दल आम्ही काही जास्ती सांगू शकत नाही, पण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायचं जे सुख मिळतं आहे ह्यातच आम्ही खूप आमचं मोठेपण मानतो की आमचं भाग्य आहे की आम्ही त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या सहकार्याने आम्हाला काम करायला मिळतं आहे. आणि त्यांच्यामुळे आमच्यासारख्या एक छोट्याशा गावातील माणसाचं किंवा कार्यकर्त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर होणे किंवा ह्या पूर्ण सिंधुदुर्गभर होणे यासाठी आम्हाला खूप आनंद वाटतो. मी साहेबांचे एकदा परत मनपूर्वक आभार मानत आहे.
ह्याचप्रमाणे ह्या पंचक्रोशीला जर सर्व ठिकाणी जर मदतीचा जर आधार जर कोणाचा असेल तो साहेबांचाच आहे. जर आत्ताच्या जर तुम्ही थोडंसं वातावरण बघितलं असाल पूर्ण सिंधुदुर्गातलं देवगड तालुक्याचं, तर आपल्याला बिनविरोधचं प्रमाण सगळ्यात जास्ती दिसलं असेल. साहेब, बिनविरोध होणे हे सोपी गोष्ट नाही आहे. विरोधक आहेतच, पण विरोधकांची जेव्हा कामं एखाद्या आमदार किंवा पालकमंत्र्यांच्याकडनं थेट होत असतात तेव्हाच कुठेतरी तो विरोधक शांत होतो आणि त्या शांत झालेल्या विरोधकाच्या माध्यमातून ही बिनविरोध सीट होत असतात. त्यामुळे या सर्व पूर्ण विकासाचं श्रेय मी पालकमंत्री साहेबांना 100% देत आहे. यापुढे सुद्धा असंच साहेबांचं लक्ष आमच्या देवगड तालुक्यावर, कणकवली तालुक्यावर आणि वैभवडी तालुक्यावर राहावं अशी मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.